नमस्कार. आजची रेसिपी आहे पनीर भुर्जी. इथे मी एक कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकूयात आणि 1 टेबलस्पून मी घरचं ताजं लोणी टाकत आहे. याऐवजी तुम्ही अमूल बटरही टाकू शकता किंवा फक्त तेल वापरले तरी काही हरकत नाही. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकूया. जिरे तडतडल्यानंतर इथे मी 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट टाकत आहे. आता आलं लसूण टाकल्यानंतर 1 मिनिटभर याला हाय फ्लेमवरती परतून घेऊयात. आलं लसूण तेलावर चांगलं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत ते टाकायचे आहे आणि कांदे देखील आपण हाय फ्लेम ठेवूनच परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग लालसर येईपर्यंत परतून घेतल्यानंतर आता 2 मीडियम साईजचे टोमॅटो फाईन चिरून घेतले आहेत. टोमॅटो टाकल्यावर त्यासोबतच मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने टोमॅटोला पाणी सुटते आणि टोमॅटो लवकर शिजतात. हाय फ्लेम ठेवून चांगले परतून घेऊयात. आता गॅसची फ्लेम लो ठेवून झाकण ठेवायचे आहे आणि 5 ते 6 मिनिटे लो फ्लेमवरच कांदा टोमॅटो चांगले मऊ शिजेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून चेक करूया. अशा प्रकारे कांदा टोमॅटो मऊ झाले पाहिजे. आता यामध्ये मसाले टाकूया. 2 छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा भरून धने पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा छोटा चमचा गरम मसाला. मसाले टाकून झाल्यानंतर लो फ्लेमवर मसाले परतून घेऊया. मसाले खमंग परतून घेतल्यानंतर आता इथे मी हे फ्रेश होममेड पनीर टाकत आहे. पनीर टाकल्यावर मसाल्यासोबत पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटे याला मीडियम फ्लेमवरती परतून घेऊया. आणि पनीर जास्त शिजवायचं नाही आहे. जर ते जास्त शिजलं तर चिवट होतं. आता आपण याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करूयात. अशा प्रकारे पनीर भुर्जी तयार आहे.